हे बघा मित्रांनो, आता आम्ही एका सिग्नलला आलेलो आहे. 2 वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. इथे सिग्नल तंतोतंत पाळले जातात. ओके, इथे सिग्नल तंतोतंत पाळले जातात. कुणीही जम्प करायचा प्रयत्न करत नाही, आणि केला तर त्याच्या गाडीचा नंबर प्लेट वगैरे स्कॅन होतो, त्याच्या अकाउंटमधून ते पैसे धार कट होतात. आणि प्रत्येक ठिकाणी कॅमेरे तर आहेत. अमेरिका म्हणजे ऍडव्हान्स कंट्री आहे, ही एक नंबर गोष्ट. आणि मी एवढे व्हिडिओ तुम्हाला अमेरिकेतून बनवून मित्रांनो दाखवलेले आहेत. एकाही व्हिडिओमध्ये तुम्हाला रस्त्याने लोक चालताना एक सुद्धा माणूस सापडलेला नाही. आपल्याकडे मात्र रस्त्यावरती गाड्याही तुफान, माणसंही तुफान. म्हणजे आपल्याकडे जत्रा वेगळी भरवायची गरज पडत नाही. इथं जत्रेत सुद्धा जेवढी माणसं दिसत नाहीत ना, तेवढी तर आपल्याकडे एरवी पण फिरताना दिसतात. तर ही एक अमेरिकेचं लक्षण आहे, किंवा अमेरिकेचं वेगळेपण आहे की अमेरिकेमध्ये मोठमोठे प्रशस्त रस्ते, सुटसुटीत रस्ते, सिग्नल पाळले जातात, चौकात सगळं पालन केलं जातं, कुठे होर्डिंग नाही, आणि लोक तुम्हाला पायी चालताना कोणी दिसत नाहीत. इथं प्रत्येक घरी किमान 2-2 गाड्या असतात. नवऱ्याची गाडी वेगळी, बायकोची गाडी वेगळी, पोरं मोठी झाली 18 वर्षाची त्यांची गाडी वेगळी असते. आणि विशेष म्हणजे अमेरिकेमध्ये मोलकरीण सुद्धा 4 व्हीलर गाडीनेच येते जाते. तर मला वाटतं अशा मोठ्या देशात मोलकरीण म्हणून काम करण्याची सुद्धा जर एखाद्याला संधी मिळाली, किंवा कामगार म्हणून जरी काम करायची संधी मिळाली, तर ती सुद्धा एक महत्वाची गोष्ट असू शकते. कारण अमेरिकेमध्ये छोटं मोठं काम किंवा हलकं आणि उच्च दर्जाचं काम असा कोणताही भेदभाव नाही. इथं प्रत्येक श्रमाला प्रतिष्ठा आहे. इथला प्लंबर, इथला ड्रायव्हर, इथला हमाल, इथला कुली किंवा इथलं घरकाम करणारी माणसं सुद्धा छानपैकी पॉश असं व्हिजिटिंग कार्ड ठेवतात, आणि ते आपल्याला सन्मानाने देतात की दिस इज माय कार्ड, इफ यू नीड एनी सर्व्हिस यू कॅन कॉन्टॅक्ट मी. येप.